तो क्षण आता मात्र आलाय, कारण आता मैदानावर पाऊल टाकली आहे ती म्हणजे सिंधुदुर्ग टेनिस क्रिकेटचा बाहुबली दाजी नाईक यांनी। नक्कीच मकरंद तोरसकर यांनी इकडे निवडणूक केली आहे आणि दर्शन बांदेकर आणि दाजी नाईक हे दोन ओव्हरसीज खेळाडू आपल्याला बघायला मिळत आहेत बांदेश्वर बांदा संघाकडनं। आणि नक्कीच आता दाजी नाईक येण्याची वेळ सुद्धा तेवढीच अतिशय महत्त्व। आता दाजी नाईक मैदानावर पावलं वळवतोय, धावसंख्या असताना 19, विकेट नंबर 2 बॅट ऑफ द पवेलियन। नवीन फलंदाज स्ट्रायकर साइडवर सज्ज असेल दाजी नाईक, तर आता कशा प्रकारे बॉलिंग करेल, कशा प्रकारे गोलंदाजी असेल मंथनकडून, कारण बघायला गेलं तर या षटकावर थोडासा महागडा ठरला पण त्याचबरोबर एक खूप महत्त्वाची विकेट सुद्धा कमावली। दाजी नाईक आल्या मात्र मोठा फटका आणि चेंडू उल्लंघन करतोय सीमारेषेचं, वन बाउन्स ओव्हर द फॅन्स, चेंडूचा प्रवास हा जातोय चार धावांसाठी। आल्या मात्र आपले इरादे स्पष्ट करतोय, जे आक्रमक मानसिकतेचे दिसत आहेत आणि या चौकाराच्या सहाय्याने सांगता होतोय दोन षटकांची धावसंख्या परावर्तित 23 धावांवर। ओव्हर टू डीजे। सामने दाजी नाईक मैनफॉर्म होडावडा, तो एक ओर से मैनफॉर्म नवी मुंबई की ओर से धीरज बोईर। ओह स्वागत किया, थोड़ी सी स्लॉट में गेंद, मिड विकेट पर हवाई फायर, एक बहुत ही सनसनाती दंदनाती शॉट, 6 रन के लिए डीजे। एकसष्ट धावा आहे जी धावसंख्या बघितली आहे, संघ कुठेतरी धासळत होता आणि त्या धासळत्या संघाची जबाबदारी आपल्या खांद्यावर उचलली, तीन मोठे फटके मारले आणि आता मोठ्या फटक्यांची जर इकडे बोलली सुरू आहे कॉमेंट्री बॉक्स वर, तर दाजी नाईक कसा काय कमी पडेल। आता मात्र ओपन अटॅक, पहिल्या चेंडूवर मारला होता चौकार आणि आता दुसऱ्या चेंडूवर एक खणखणीत षटकार बसवराजच्या बॉलिंगवर। नक्कीच बऱ्याच प्रतीक्षे नंतर दाजी नाईक येतोय आता स्ट्राइकर्स एंडवर, इकडे जमलेले प्रत्येक व्यक्ती, इकडे जमलेले प्रेक्षकांना याचीच तर आतुरता होती। यावेळेस चेंडूला जाऊ देतोय कारण माहिती आहे की नक्कीच अशा प्रकारच्या चेंडूंसोबत नक्कीच मस्ती करण्याची आवश्यकता। फिर एक बार यासीन अपने गेंदबाजी माग पर तैयार, सामना करेंगे दाजी नाईक। फिर एक और खराब गेंद, टप्पा गलत जगह पड़ा और उसका भरपूर फायदा उठा यहां दाजी नाईक ने, गेंद गई सीमा रेखा के पार 4 रनों के लिए। इसी बीच रन संख्या पहुंची 41 रन। गेंदबाजी और उसी दिशा में खेला हुआ शॉट, लाजवाब शॉट, यहां दाजी नाईक के बल्ले से आते ही चौके के साथ स्वागत किया और इस चार के साथ रन संख्या ले जाके पहुंचाई है 37 रन। एक बेहतरीन बल्लेबाज, एक गुणवान बल्लेबाज यहां पर दाजी नाईक। 7 गेंदे 8 रनों की जरूरत, फंसता हुआ ये मैच, अब शायद मैच नहीं फंसा है। सीधा पेंडल के ऊपर जाके गिरी गेंद, बहुत ही लंबा छक्का। लाजवाब छक्का, बेहतरीन छक्का, शानदार, जबरदस्त, जिंदाबाद, लाजवाब शॉट। अब मात्र औपचारिकता रहेगी इस मैच में, 2 रनों की जरूरत बची हुई 6 गेंदों में। यासीन और बसवराज दोनों ओवरसीज प्लेयर से निवेदन कि आप कमेंट्री बॉक्स में आए, यासीन और बसवराज।